Now we are going to deal with your unit number 5, and you're aware in the last unit we have gone through the modes of transfer of ownership. In that we have discussed sell, exchange and gift, in which ownership is transferred from one person to another person. Now we are going to deal with the modes of transfer of possession किंवा modes of transfer of interest, आणि त्याच्यामध्ये आपण 3 कन्सेप्ट डिस्कस करणार आहे. एक आहे मॉर्गेज, दूसरा आहे लीज आणि तिसरा ऍक्शनेबल क्लेम. ओके, आउट ऑफ दॅट वी आर गोइंग टू डील विथ द व्हेरी फर्स्ट कन्सेप्ट, आणि तोच जरा लार्जर पार्ट ऍक्च्युअली ह्या युनिटचा. दॅट इज वी आर गोइंग टू डील विथ द कन्सेप्ट ऑफ द मॉर्गेज. आता बघा, नॉर्मली मॉर्गेज हा शब्द तुम्ही बऱ्यापैकी सगळ्यांनी ऐकलेलं असतं, पण आपल्या इन डे टू डे जे काही ट्रान्झॅक्शन होतात त्यात पण आपण बऱ्याचदा प्रॉपर्टीचं मॉर्गेज केला हा शब्द काय करतो तर ऐकतोय. ओके, तर आपण सोप्या साध्या भाषेत जर बोलायचं झालं तर आपली इमोबल प्रॉपर्टी आपण काय केली सांगा, गहाण टाकून आपण कर्ज घेतलं, सिक्युरिटी म्हणून आपण आपली इमोबल प्रॉपर्टी देऊन आपण कर्ज घेतलं, तर आपण काय केलं म्हणायचं सांगा, तर प्रॉपर्टीचा मॉर्गेज केलेलं असं कन्सिडर करतात. आता बघा, मॉर्गेज मध्ये ना मेजॉरिटी केसेस मध्ये मुलं असं मिस्टेक करतात, मॉर्गेजर आणि मॉर्गेजी म्हणजे नेमकं कोण याच्या बाबतीत. तर आपण आधी फर्स्ट ऑफ ऑल तर पॉइंट क्लिअर करून घेऊया. एक सेकंद आपण असं इमॅजिन करूया की वी हॅव टेकन अ लोन फ्रॉम से फॉर एक्झाम्पल ICICI बँक और IDBI बँक. ओके, तर मग आपण ज्यानं लोन घेतलेलं आहे ही इज कन्सिडर्ड एज अ मॉर्गेजर. बी क्लिअर. ज्यानं लोन घेत, कारण तो प्रॉमिस करतो ना की मी वेळेत पैसे परत देईन आणि माझी प्रॉपर्टी सोडवून घेईन. त्यामुळे जो लोन घेतोय दॅट इज कन्सिडर्ड एज अ मॉर्गेजर. आणि ज्याच्याकडून लोन घेतलेलं आहे, से फॉर इन आवर एक्झाम्पल आपण कुणाकडून लोन घेतलं तर IDBI बँकेकडून, तर IDBI बँक म्हणजे काय सांगा, तर मॉर्गेजी आहे. त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल क्लिअर ठेवा. द पर्सन हू gives a property on security and promises that he will repay the loan, he is considered as a mortgagor, and the person towards whom the property is mortgaged is called as a mortgagee असं कॉल करतात त्याला. आता नंबर 2 पॉइंट बघा, मॉर्गेजचे डिफरंट टाइप्स आहेत काय. तर त्या डिफरंट टाइप ऑफ मॉर्गेज मधलं ना एक फक्त युसुप्रोक्टरी मॉर्गेज म्हणून एक कन्सेप्ट आहे. ती जर बाजूला काढली तर बाकीच्या मॉर्गेज मध्ये ना ऍक्च्युली आपण पोझिशन खरं तर देत नाही मॉर्गेजीकडं. थोडस तुमच्या पर्सनल लाईफ मध्ये कधी लोन घेतलेलं तुम्ही फॅमिलीमध्ये बघितलं असेल तर एक सेकंद रिमाइंड करून बघा की समजा तुम्ही तुमच्या घरावरती लोन घेतलेलं असेल तर तुमचं घर बँकेच्या ताब्यात देताय तुम्ही नाही, त्याच घरात आपण राहत असतो आणि तेच घर आपण काय केलेलं असते, मॉर्गेज पण केलेलं असतं. म्हणजे मग आपण काय ट्रान्सफर करतो सांगा बँकेला, तर इंटरेस्ट इन द प्रॉपर्टी ट्रान्सफर करतो. फक्त वन एक्सेप्शन टू दॅट इज द युसुप्रोक्टरी मॉर्गेज. युसुप्रोक्टरी मॉर्गेज मध्ये मात्र आपण काय केलेलं असतं तर प्रॉपर्टीचं पोझिशन दिलेलं असतं आणि त्या बदल्यात काय घेतलेलं असतं तर लोन घेतलेलं असतं. लोन रिपे केलं की तो आपलं पोझिशन आपल्याला काय करेल तर देईल तिथं. तेवढं फक्त पोझिशन कुठल्या मॉर्गेज मध्ये ट्रान्सफर करतात तर युसुप्रोक्टरी मॉर्गेज मध्ये फक्त पोझिशन ट्रान्सफर करतात. बाकी सगळ्या मॉर्गेज मध्ये फक्त काय ट्रान्सफर होते सांगा, तर इंटरेस्ट. त्यामुळे डेफिनेशन मध्ये पण काय येणार सांगा, तर मॉर्गेज इज अ ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट अशा टाइपची कन्सेप्ट काय येणार तर येणार तिथं. ओके, सेकंड थिंग विच यू कीप इन अ माइंड हिअर. आता तिसरी गोष्ट बघा, इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला हे मॉर्गेज आपण कर्ज भागवतो आणि आपली प्रॉपर्टी सोडवून घेतो की नाही, तर दॅट कन्सेप्ट इज कन्सिडर्ड एज अ रिडम्पशन. त्याला काय म्हणतात सांगा, तर रिडम्पशन, रिडीम करून घेणं असं म्हणतात. मग आता सपोज आय जस्ट गिव्ह यू वन एक्झाम्पल की मी ना एक लोन काढलं होतं बँकेचं आणि बँकेला म्हणलेलं की मी 5 वर्षात लोन पे करते तर पे आउट करते. ओके, आता ते 5 वर्षात काय मी लोन पे आउट केलेलं नाही आहे बँकेला. मग लगेच काय झालं तर बँकेनं समजा, काही बँक प्रॉम्प्ट असतात, मुदतीमध्ये तुम्ही पे आउट नाही केलं की लगेच पुढच्या प्रोसेसला काय होतात तर लागतात. पण बँकेनं अजून माझ्यावर काय ऍक्शन घेतलेली नाहीये. मग 5 वर्षानंतर जवळजवळ ना 9व्या वर्षी बँक मला नोटीस त्याचा पाठवायची, लोन रिपे करा वगैरे असं. पण बँकेनं काय माझ्यावरती अजून जाऊन कोर्टात लिगल ऍक्शन घेतलेली नाहीये. फक्त मला नोटिसेस वगैरे सेंड करते. तर मग मी 9व्या वर्षी ते बँकेचं कर्ज भागवायला तयार आहे काय आणि माझी प्रॉपर्टी सोडवून घ्यायला तयार आहे. तरी मी सोडवून घेऊ शकते. येस, 9व्या 10व्या 15व्या 12व्या वर्षी कधी जोपर्यंत बँक तुमचा माझं वाक्य बघा,
जोपर्यंत बँक तुमच्या रिडम्पशनचा राईट फोरक्लोज करत नाही तोपर्यंत तुमच्या रिडम्पशनचा राईट काय असतो सांगा तर ओपन असतोय हा. म्हणून ना आपल्याला जर theoretical पेपर आला तर sometimes they used to ask you a question in the sense of a once a mortgage always a mortgage. जोपर्यंत तुमचा रिडीमचा राईट फोरक्लोज होत नाही तोपर्यंत तुमचा रिडम्पशनचा राईट काय राहतं सांगा तर ओपन राहतोय. मग याचा अर्थ जेव्हा आपण राईट्स अँड ड्युटीज ऑफ द मॉर्गेजर अँड मॉर्गेजी बघणार ना तर त्यावेळेला मॉर्गेजरचा सगळ्यात मोठा राईट कुठलं सांगा तर रिडम्पशन. लोन रिपे करून आपली आपली प्रॉपर्टी सोडवून घेणं दॅट इज मॉर्गेजरचा बिगेस्ट राईट कुठलं सांगा तर राईट ऑफ अ रिडम्पशन. आणि त्याच्या अपोजिट साइडला मॉर्गेजीचा सगळ्यात मोठा राईट म्हणजे बँकेचा सगळ्यात मोठा राईट काय असेल सांगा तर राईट टू फोरक्लोज. म्हणजे बरोबर अपोजिट. बँक आपल्या अगेन्स्ट कोर्टात जाते आणि कोर्टाकडून ऑर्डर घेते की बाबा मुदत संपलेली आहे त्यामुळे आता काय ह्याला कर्ज फेडायचा अधिकार देऊ नये आणि प्रॉपर्टी जप्त व्हावी वगैरे वगैरे. म्हणजे तुमचा रिडीम करून घ्यायचा राईट बँक काय करते सांगा तर फोरक्लोज करते. त्यामुळे असं म्हणतात की जोपर्यंत फोरक्लोजर होत नाही तोपर्यंत रिडम्पशनचा राईट काय तर ओपन आहे हा. आणि एकदा फोरक्लोज झालं की मग रिडम्पशनचा राईट काय झाला तिथं तर संपलं. पण इन अ वे जोपर्यंत बँक तसं काही करत नाही तोपर्यंत आपल्याकडे रिडम्पशनचा राईट काय सांगा तर ओपन आहे. and that's why it is considered ki once a mortgage always a mortgage असं कन्सिडर करतात त्याला. ओके सो ऑन द पॉइंट्स ऑफ मॉर्गेज वी आर गोइंग टू डील देअर ऑन. त्यामुळे रिडम्पशनच्या सुट्ट्या राईट वरती पण कधी कधी पेपरला काय असतं सांगा तर एक इंडिव्हिज्युअल क्वेश्चन पण पेपरला विचारलेलं असतं तिथं. हा स्टार्ट करूया. So we are going to deal with the concept of mortgage of a immobile property. Okay, Roman as usual castle sangatar introduction. Section 58A. A mortgage is a transfer of interest in some specific immobile property. For the purpose of securing the payment of money. सोप्पा साध्या भाषेत मॉर्गेज काय सांगा मगाशीच सांगितलं. एक सोडून बाकी कुठल्याच मॉर्गेज मध्ये आपण पोझिशन नाही ट्रान्सफर करत. त्यामुळे डेफिनेशन मध्ये काय आलं सांगा तर मॉर्गेज इज अ ट्रान्सफर ऑफ अ इंटरेस्ट आहे तिथं इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. फॉर द पर्पज ऑफ कशासाठी करतो सांगा तर लोनची सिक्युरिटी म्हणून फॉर सिक्युरिंग द रिपेमेंट ऑफ अ मनी. ओके सो अकॉर्डिंगली इन द जय शंकरप्पा and other versus BS Gulwadi section 58 per se shows that a mortgage no doubt is a transfer, okay, but not that transfer of absolute ownership. Rather काय सांगा तर just limited interest of immobile property काय केलेलं तर ट्रान्सफर केलेलं. नेक्स्ट वन बघा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी सेक्शन 58B to G मध्ये काय दिलेलं सांगा तर डिफरंट काइंड्स ऑफ मॉर्गेज आहे. सेक्शन 58A मध्ये काय सांगा तर मॉर्गेजची डेफिनेशन आहे. तर सेक्शन 58B to G मध्ये काय तर डिफरंट काइंड्स ऑफ मॉर्गेज काय केलेले दिलेले आहेत. ओके लाईक सिंपल मॉर्गेज, इंग्लिश मॉर्गेज, युसुफ्रॉक्टरी मॉर्गेज एक्सेट्रा. अगेन मॉर्गेजर आणि मॉर्गेजीचे राईट्स पण दिलेले आहेत. त्यातला रिडम्पशनचा राईट खूप महत्वाचा आहे तुम्हाला सांगितलेला. And again there are some exceptions to the rule. Once a mortgage always a mortgage. Basic rule आहे त्याला काही exceptions आहेत. Okay, so all about mortgage, that's essentials, kinds, rules, duties and rights of the mortgage and non-mortgagee can be discussed as under. Then Roman 2 you are going to make mortgage meaning and definition. Section 50 मध्ये A मध्ये काय केलं तर mortgage ची definition दिलेली आहे. Mortgage is a transfer of an interest in some specific immobile property. बघा being a law student प्रत्येक वर्डचं व्हॅल्यू असते. मॉर्गेज काय सांगा तर ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट आहे. कशात इंटरेस्ट ट्रान्सफर करता तुम्ही स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. मग आता स्पेसिफिक म्हणजे बघा माझे 4 प्रॉपर्टी आहेत आणि मी वेगळी लिहून दिला आयदर ऑफ द अबो तर चालेल काय किंवा मी वेगळी लिहून दिले की माझी प्रॉपर्टी मॉर्गेज केली चालेल काय तिथं तर नाहीये. मला स्पेसिफाय करायला पाहिजे विच वन बाउंडेड बाय व्हॉट गट नंबर व्हॉट and all details you have to give there. Okay, a mortgage is a transfer of interest in a specific immobile property for the purpose of securing the repayment of a money. लोन दिलेला पण असेल कधी कधी आधी लोन दिले त्याला मॉर्गेज प्रॉपर्टी नंतर देतात किंवा कधी कधी लोन द्यायचं असेल त्याच्या आधी मॉर्गेज करून घेतात. for the purpose of securing the payment of a money advanced or to be advanced by way of a लोन or an existing or a future debt. कधी कधी ना एखादा
अग्रीमेंट परफॉर्म करण्यासाठी पण प्रॉपर्टी मॉर्गेज करतात. से फॉर एक्झाम्पल काय केलं तर तुझ्याकडनं एक 100 पोते तांदूळ घेतलेले आहे हा, आणि त्याच्या पैसे तर मला अजून पे केलेले नाही, पे करतो 2 महिन्यात म्हणून सांगितलंय. तर त्याच्या बदल्यात तुम्ही काय केले सांगा, तर तुमची प्रॉपर्टी माझ्याकडे काय ठेवलं तर मॉर्गेज ठेवले. सो इवन एव्हरी टाइम फॉर द रिपेमेंट ऑफ अ लोनच मॉर्गेज केलेलं असेल असं नाही. मॉर्गेज मे बी समटाइम एज अ प्रॉमिस टू द परफॉर्मन्स ऑफ अन अग्रीमेंट, एखादा अग्रीमेंट परफॉर्म करण्याची सिक्युरिटी म्हणून पण मॉर्गेज काय केलेलं असेल, ठेवलेलं असेल, ज्याचं काही ना काहीतरी पिक्युनरी व्हॅल्यू आहे, विच मे गिव्ह राईज टू द पिक्युनरी लायबिलिटी. बॅक अगेन बघा, मॉर्गेज इज अ ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट इन सम इमोबल प्रॉपर्टी. ओके, कशासाठी? फॉर द पर्पज ऑफ सिक्युरिंग द रिपेमेंट ऑफ मनी विच इज ऍडव्हान्स्ड ऑर टू बी ऍडव्हान्स्ड बाय वे ऑफ अ लोन और an existing debt of future debt, किंवा द परफॉर्मन्स ऑफ अन अग्रीमेंट, ज्याच्यातून एखादा पैशात्मक जबाबदारी काय होईल तर क्रिएट होईल, विच मे गिव्ह राईज टू द पिक्युनरी लायबिलिटी. जो ट्रान्सफर करतो कॉल्ड एज अ मॉर्गेजर, ज्याला ट्रान्सफर केलेला आहे इज कॉल्ड एज अ मॉर्गेजी. and then the principal money and the interest which is secured is called as a mortgage. Okay, so person ज्यांना ट्रान्सफर केले ही कॉल्ड एज काय होतं सांगा तर मॉर्गेजर, ज्याच्याकडे ट्रान्सफर केले ही वॉज कॉल्ड एज अ मॉर्गेजी. द मनी अँड द इंटरेस्ट विच इज सिक्युअर्ड फॉर द टाइम बिंग इज कॉल्ड एज अ मॉर्गेज मनी आणि त्याच्यानंतर द इन्स्ट्रुमेंट बाय विच अ ट्रान्सफर इज इफेक्टेड इज कॉल्ड एज अ मॉर्गेज डीड, असं काय केलं जातं तर कॉल केलं जातंय त्याला. देन नेक्स्ट वन बघा, मॉर्गेज करण्यासाठी फॉर्मॅलिटीज काय काय पाहिजे तर अकॉर्डिंग टू सेक्शन 59 बरं, प्रिन्सिपल मनी सिक्युअर्ड बाय मॉर्गेज किती तर 100 और अपवर्ड आहे अदर दॅन मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड, त्याला रजिस्टर करायची गरज नाही. पण बाकी कुठलेही मॉर्गेज असेल ज्याचं व्हॅल्यू 100 रुपीजच्या वर आहे लोनचा कॅन बी इफेक्टेड ओनली बाय रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट और बाय डिलिव्हरी ऑफ अ प्रॉपर्टी. ओके, 100चा बिल असेल तर बाय डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टी कशाला लागली, त्यातला तर समजा एक मुव्हेबल वगैरे असेल तर. पण इमोबल प्रॉपर्टी 100 रुपीजच्या वरचं मॉर्गेज असेल तर रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे तिथं. ओके, इट शुड बी नोटेड दॅट द मॉर्गेज इज नॉट नियर अ कॉन्ट्रॅक्ट बट कन्व्हेन्स ऑफ इंटरेस्ट आहे, तुम्हाला सांगितलं ऑलरेडी. अँड ॲज सून एज मॉर्गेज डीड रजिस्टर झालं तर इंटरेस्ट कोणामध्ये वेस्ट होईल सांगा तर मॉर्गेजीमध्ये. म्हणूनच तुम्हाला सांगितलं प्रॉपर्टी कार्डला 712 एक्स्ट्रॅक्टला मॉर्गेज रजिस्टर झालं की मॉर्गेजीचं काय लागतं सांगा तर नाव पण काय तर लागतं. इतर हक्कामध्ये बोजा चढतो त्याच्या डॉक्युमेंट्स वरती. बघा, मॉर्गेजचे इसेन्शियल्स त्यामुळे काय काय. नंबर 1 काय ट्रान्सफर केले सांगा तर इंटरेस्ट. द फर्स्ट थिंग विच इज टू बी नोटेड इज अ मॉर्गेज इज अ ट्रान्सफर ऑफ काय सांगा इंटरेस्ट इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. ओके, मॉर्गेजर ऍज अ ओनर ऑफ द प्रॉपर्टी पर्चेस ऑल द इंटरेस्ट. ओके, आणि ज्यावेळेला ही मॉर्गेज द प्रॉपर्टी टू सिक्युअर अ लोन ही ओनली पार्ट विथ द इंटरेस्ट इन द प्रॉपर्टी इन फेअर ऑफ मॉर्गेजी. फक्त काय ट्रान्सफर करतोय सांगा तर इंटरेस्ट ट्रान्सफर करतो तिथं. आफ्टर मॉर्गेज the interest of mortgage is reduced by the interest which has been transferred to the mortgage. मॉर्गेज नंतर आता मॉर्गेजर कडे प्रॉपर्टीतला काय राहणार नाही सांगा तर इंटरेस्ट तेवढा राहणार नाहीये तिथं. ओके, देन प्रॉपर्टी कशी पाहिजे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. इमोबल प्रॉपर्टी पाहिजे, ती पण कशी पाहिजे सांगा स्पेसिफिक पाहिजे तिथं. द सेकंड पॉइंट की प्रॉपर्टी मस्ट बी स्पेसिफिकली मेन्शन इन द मॉर्गेज डीड. Where for instance mortgage is stated all my property, चालेल काय तिथं तर नाही. all my property म्हणजे कुठली. in the mortgage deed it was held that there was no mortgage. Reason is that why the immobile property must be distinctly and specifically mentioned in the mortgage deed is that जर उद्या मॉर्गेजर फेल झाला पैसे द्यायला तर कुठल्या प्रॉपर्टीतनं वसूल करणार ना, तुम्हाला माहिती तर पाहिजे. ओके, in the case the mortgagor fails to repay the loan is in a position to grant a decree for the sale of a particular property on a security by mortgagee. Then बघा, to secure the payment of a loan कशासाठी प्रॉपर्टी मॉर्गेज केले सांगा तर लोन रिपे करतो म्हणून गॅरंटी देण्यासाठी. टू सिक्युअर द रिपेमेंट ऑफ अ लोन. लोन कसं असू शकेल सांगा ते ऍडव्हान्स्ड असेल किंवा पेड असेल. ओके, अनदर कॅरेक्टरिस्टिक ऑफ इज दॅट transaction is for the purpose of securing the payment of a loan or performance of obligation. कशासाठी सांगा तर पेमेंट ऑफ लोन किंवा एखादा ऑब्लिगेशन तुम्ही परफॉर्म करतो म्हणून प्रॉमिस केलेला आहे. इट मे फॉर द पर्पज ऑफ ऑब्टेनिंग अ लोन और इफ लोन इज ऑलरेडी ग्रँटेड टू सिक्युअर द रिपेमेंट ऑफ अ लोन. कधी कधी लोन ऑलरेडी दिलेलं असू शकते किंवा कधी कधी आता देणार असाल. ओके,
दस एक प्रकारे रिलेशनशिप कुणाचं सांगा, डेटॉर क्रेडिटर. कारण एक कर्ज द्यायला लागलाय, एक कर्ज घेऊन रिपेमेंटची काय करतो तर गॅरंटी देतो. ओके, सो द रिलेशनशिप बिटवीन मॉर्गेजर अँड मॉर्गेजी इज दॅट ऑफ कुणाचं सांगा तर डेटॉर आणि क्रेडिटरचं रिलेशनशिप आहे. ओके, वेन से फॉर एक्झाम्पल आता ए borrows rupees A borrows 100 bag of the paddy from a B on a mortgage and agrees to return equal quantity of the paddy and further quantity by way of interest. It is a mortgage transaction for the performance of a obligation. म्हणजे बघा याच्याकडून 100 bag of paddy घेतले आणि त्याच्याबद्दल प्रॉपर्टी काय केली सांगा तर मॉर्गेज केलेली आहे तिथे. Hence a mortgage as stated earlier only part of the interest is transferred to the mortgagee. Some of them remain vested in the mortgagor. To sum up, it may be stated that there are three outstanding characteristics of mortgage. Okay, mortgagee's interest in the property, mortgage terminate upon the performance of obligation. लक्षात आलं, त्यानं तुमचे पैसे परत देऊन टाकला की मॉर्गेजीचा इंटरेस्ट काय झाला सांगा तर टर्मिनेट झाला. मॉर्गेजी हॅज अ राईट टू फोरक्लोज. समजावलेला ना तुम्हाला, फोरक्लोजर म्हणजे काय सांगा तर रिडम्पशनचा राईट त्याचं थांबवणं, लोनचा रिपेमेंटचा राईट थांबवणं अपॉन द मॉर्गेजेस फेल्युअर टू परफॉर्म. मॉर्गेजर आपला पार्ट परफॉर्म करायला म्हणजे रिपेमेंट ऑफ लोनला फेल झाला की मॉर्गेजी कोर्टात कशाला अप्लाय करू शकेल सांगा फोरक्लोजरला, की बाबा आता इथून पुढे त्याला त्याची प्रॉपर्टी सोडवायचा अधिकार देऊ नये. आणि मॉर्गेजरला त्याचा उलटा कुठला राईट आहे सांगा तर पैसे भागून त्याची प्रॉपर्टी परत मिळवण्याचा. हा, the mortgagor has a right to redeem or regain the property on the repayment of debt or performance of the obligation. In all, mortgageorचा सगळ्यात महत्त्वाचा राईट कुठला सांगा, redemption. That is to repay the loan and take back his property. Okay, and mortgageeचा सगळ्यात मोठा राईट कुठला सांगा तर foreclosure, he can foreclose the right of redemption of the mortgagor. Okay, now पुढची कन्सेप्ट बघा, काइंड्स ऑफ मॉर्गेज. नंबर 1 सिंपल मॉर्गेज आहे, नंबर 2 मॉर्गेज बाय कंडिशनल सेल आहे, नंबर 3 युसुफ्रुक्टरी मॉर्गेज आहे, नंबर 4 इंग्लिश मॉर्गेज आहे, नंबर 5 मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड आहे, आणि नंबर 6 जे आहे अनॉमलस मॉर्गेज आहे. अनॉमलस जे वरच्या सगळ्याचं काय तर मिक्सचर असू शकते. हा, म्हणजे एखादं फीचर इंग्लिश मॉर्गेजचं तर एखादं फीचर सिंपल मॉर्गेजचं, असं मिक्स करून जे मॉर्गेज बनवू शकतात ते काय असेल तर अनॉमलस मॉर्गेज असं म्हणतात. हा, आता दोन गोष्टी काय लक्षात ठेवायचं सांगा तर सगळ्या मॉर्गेजला रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, फक्त मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड त्यालाच इक्विटेबल मॉर्गेज असं पण म्हणतात. हा, ते रजिस्टर नाही केलं तरी चालतंय. ओके, आणि आणखीन एक सगळ्या मॉर्गेजच्या प्रकाराबाबतीत कॉमन फॅक्टर काय लक्षात ठेवायचं सांगा तर सगळे जे मॉर्गेज आहेत त्या मॉर्गेज मध्ये आपण पोझिशन देत नाही, फक्त युसुफ्रुक्टरी मॉर्गेज मध्ये आपण प्रॉपर्टीचं काय देतो सांगा तर पोझिशन देतो. त्यामुळे एक वेगळा फॅक्ट अबाउट कुणाच्या युसुफ्रुक्टरी मॉर्गेज आणि वेगळा फॅक्ट अबाउट काय सांगा तर मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड. थोडं काही करायचं लक्षात ठेवा तिथं. हा, लेट्स स्टार्ट करूया सिंपल मॉर्गेज. हा, आता ना ऍक्च्युली थोडंसं समजून घ्या काय, त्यातल्या काही मॉर्गेज मध्ये फोरक्लोजरचं राईट अवेलेबल आहे काय, आणि काही मॉर्गेज मध्ये फोरक्लोजरचं राईट अवेलेबल नाहीये. Now, if your paper is objective, you may have the question among the following which mortgage include the right of foreclosure or अशा टाईपचं. त्यामुळे सगळ्याचे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला काय करून ठेवायला पाहिजे. तर एक काय करायचं, सरळ समजा आज संपले काइंड्स ऑफ मॉर्गेज तर आज, नाही संपल्या उद्या संपले तर उद्या काय करायचं, पेपरवरती चार्ट काढायचं सरळ. हा, आणि प्रत्येक मॉर्गेजचं काय लिहून काढायचं सरळ फीचर, फार डीप नाही लिहायचं. फोरक्लोजर येस, दुसऱ्यात फोरक्लोजर नसेल तर फोरक्लोजर नो राईट ऑफ फोरक्लोजर, एवढं पण नाही लिहायचे, नो राईट ऑफ वगैरे, पण फोरक्लोजर नो, फोरक्लोजर येस असं एवढं केलं तरी पण बसेल. त्यात त्या फीचर पोझिशन येस, पोझिशन नो, म्हणजे तेवढे मुद्दे काढायचे जे जे असे निघतात की नाही. तर चार्ट कसं करायचं, आधी पॉइंट्स लाईक पोझिशन, फोरक्लोजर, रिडम्पशन, ऍब्सोल्यूट ओनरशिप ट्रान्सफर होते किंवा नाही होते जे तुम्हाला आता कळेल, रजिस्ट्रेशन. हा, आणि मग त्याच्या पुढे इव्हन नुसतं येस नो वाले जे सिग्नल असते ते जरी साईन जरी केलं तरी चालेल तिथं, म्हणजे तेवढं जरी केला तर ऑब्जेक्टिव्ह पेपरला काय होतं सांगा तर मोर दॅन सफिशियंट होतं. हा, आणि सेक्शन नंबर ज्याचा त्याचा. हा, 58A मध्ये काय होते सांगा तर मॉर्गेजची डेफिनेशन आहे. आता पुढचे काय सांगा तर 58B-C वगैरे त्याचे काइंड सुरू होतात. हा, लेट्स स्टार्ट सिंपल मॉर्गेज. हा, नॉर्मली जे आपण सगळी त्याला बँकेबरोबर करतो ते नॉर्मली
कुठलं मॉर्गेज असतं सांगा तर सिंपल. हा इन अ सिंपल मॉर्गेज द मॉर्गेजर बाइंड्स हिमसेल्फ पर्सनली टू पे द डेब्ट and agrees in the event of a failure to pay the mortgage money. Mortgages shall have the right to cause the property to be applied so far as may be necessary by means of a decree for the sale of property. समजून घ्या काय सिंपल मॉर्गेज मध्ये हा मॉर्गेजर स्वतःला पर्सनली पण बाउंड करून घेतो. म्हणजे त्या प्रॉपर्टीतनं पैसे नाही भागले तर मी पर्सनली व्यक्तिगतरित्या सुद्धा काय असेल तर कर्ज भागवायला जबाबदार असेल. आणि जर मी पैसे पे करायला फेल झालो तर मॉर्गेजी माझी प्रॉपर्टी काय करू शकतोय तर हा टू बी अप्लाइड सो फार एज मे बी नेसेसरी बाय मीन्स ऑफ अ डिग्री फॉर द सेल ऑफ प्रॉपर्टी. कोर्टात जाऊन कोर्टाकडून प्रॉपर्टीचं काय करून घेऊ शकतो तर सेल करून स्वतःचे पैसे वसूल करू शकतो तिथं. हा बघा आता आपण डायरेक्ट खाली जाऊया कारण तेच परत परत आपण लिहिलेलं आहे. ए मिनिंग ऑफ सिंपल मॉर्गेज कारण हा शॉर्ट नोट विचारलेला आहे जुन्या पेपरमध्ये. जर सब्जेक्टिव्ह पेपर जर थिओरिटिकल पेपर असेल तर म्हणून त्याला मिनिंग कॅरेक्टरिस्टिक्स असं डिवाइड करून दिलेलं. हा सिंपल मॉर्गेज इज अ मॉर्गेज विदाउट डिलिव्हरिंग द पोझिशन ऑफ मॉर्गेज प्रॉपर्टी. पहिला मुद्दा कळला तुम्हाला प्रॉपर्टीचं पोझिशन ट्रान्सफर होते काय नाही विदाउट डिलिव्हरिंग द पोझिशन ऑफ प्रॉपर्टी. हा मॉर्गेजर स्वतःवरती पर्सनल लायबिलिटी घेतो का पे करायची तर येस मॉर्गेजर बाइंड्स हिमसेल्फ पर्सनली टू पे द मॉर्गेज मनी. हा आणि काय अग्री करतो सांगा तर मी फेल झालो तर ती प्रॉपर्टी विकून हा पैसे वसूल केले जाऊ शकतात कोर्टाकडून. हा अग्री दॅट इन द इव्हेंट ऑफ अ फेल्युअर टू पे द मॉर्गेज प्रॉपर्टी टू बी सोल्ड अँड प्रोसीड ऑफ द सेल टू बी अप्लाइड ऍज फार एज नेसेसरी इन द पेमेंट ऑफ द मॉर्गेज मनी. हा इन ऑल खाली मग तेच पॉइंट कॅरेक्टरिस्टिक्स म्हणून लिहायचे. मॉर्गेजर बाउंड हिमसेल्फ पर्सनली टू रिपे. नंबर 2 to secure the loan he transferred to the mortgagee the right to have specific immobile property sold in the event of failure to repay and the possession of property is not given. Simple. हा मग ह्याच्यामध्ये मॉर्गेजीकडे काय काय रेमेडी आहेत बघा तिथं तर हा मॉर्गेजी ऑफ दिस टाइप ऑफ मॉर्गेज लक्षात ठेवा. सिंपल मॉर्गेज मध्ये फोरक्लोजरचा राईट नाही. कांट फोरक्लोज ओके दॅट इज कीप द प्रॉपर्टी इन लिeu ऑफ मॉर्गेज मनी. ओके he acquires only the right of a sell through the court. हे पण लक्षात घ्या स्वतःहून सेल करेल काय प्रॉपर्टी बँक नाही. हा कोर्टात जाऊनच ती प्रॉपर्टी विकून घ्यायची आणि मग मॉर्गेज मनी वसूल करायचे. फोरक्लोजरचा राईट नाही. राईट टू सेल आहे पण सेल कुणाच्या थ्रू होणार सांगा तर कोर्टाच्या थ्रू. He can also sue on the personal covenant as a mortgagor bind himself to repay. आणि पर्सनल डायरेक्ट कुणावर सूट फाईल करता येते मॉर्गेजरवर पण कारण मॉर्गेजरना पर्सनल लायबिलिटी घेतल्या ना की नाही माझी प्रॉपर्टी इनफ झाली तर मी पर्सनली पण लायबल असेल. हा hence okay without delivering the possession of the mortgaged property mortgagor bind himself personally to repay the mortgage money and agree करत तेच आहे. काय अग्री करतो सांगा तर फेलिंग टू पे according to contract the mortgagee shall have the right to cause the mortgaged property to be sold and proceed of the sale to be applied in the payment of mortgage money. ट्रान्झॅक्शन काय तर सिंपल मॉर्गेज आहे. नंबर 2 बघा आता मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. हा म्हणजे काय प्रकरण असते बघा आता थोडस समजावून सांगते तुम्हाला. हा मी ना डॉक्युमेंट लिहून देतानाच कसं देणार सांगा तर मी जर एवढ्या एवढ्या मुदतीमध्ये पैसे भरले तर डॉक्युमेंट करून देताना काय करून द्यायचं सेलच करून द्यायचा. मॉर्गेजने हेडिंग काय असणार सांगा मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. हा आणि मग ते कंडिशनल सेल म्हणजे कसं असणार सांगा लिहून देतानाच असं द्यायचं की if I repaid the money within time prescribed then this sale will be cancelled. मग तो सेल काय होईल सांगा कॅन्सल होईल आणि माझी प्रॉपर्टी मला परत माझे मी पैसे भागवले तर. आणि अपोजिट साइड आहे if I fail to repay the money on time that sale will become final and the property will automatically go to the mortgage. म्हणजे बाकी काय करायची गरजच नाही राहिली तिथं. हा ओके बघा डायरेक्टली मीनिंग वर या खाली सेक्शन नंबर 58 से. हा when a mortgager ostensibly sell ostensibly म्हणजे वर बघता हा the mortgage property on a condition that on the default of payment of mortgage money on a certain date yes जर मी पैसे नाही भरले मुदतीमध्ये sell shall become absolute and a condition that on the payment of the money being made sell काय होईल तो void होईल तिथं. हा or on a condition that such a payment being made the buyer shall transfer the property to the seller. हा कंडिशन मी काय झालं सांगा तर फुलफिल केली आणि पैसे देऊन टाकले. हा बाहेर म्हणजे कोण इथं सांगा मॉर्गेजी कारण आपण प्रॉपर्टी लिहून कुणाला दिल्या मॉर्गेजीला. हा मॉर्गेजी ती प्रॉपर्टी परत कुणाला देऊन टाकेल तर मॉर्गेजरला म्हणजे सेलरला देऊन टाकेल. हा द ट्रान्झॅक्शन इज कॉल्ड एज अ मॉर्गेज बाय कंडिशनल सेल.
provided no such a transaction shall be deemed to be mortgage unless condition embodied in the document which effect or purport to effect the sale. हा मॉर्गेज बाय कंडिशनल सेल साठी ती कंडिशन अशीच पाहिजे कंपल्सरी. कशी सांगा, तर मी पैसे पे केले तर माझी प्रॉपर्टी मला परत सेल कॅन्सल, आणि इफ आय फेल टू रिपे द मनी द प्रॉपर्टी विल